उद्या त्याच्यामध्ये सांगेल खेडचं स्टेशन आहे ते आपास पारकरच्या दुकानासमोर आणून लावतो, असं सुद्धा रामदास कदम सांगेल रेल्वे स्टेशन इथं दुकानासमोर ठेव. आणि मग सातत्यानं खोटं बोलायचं, लोकांना सांगायचं. आणि मग हे सगळं आता आपल्याला कळतंय. येणाऱ्या लोकसभेमध्ये, गेल्या लोकसभेला रामदास कदम आनंद गीतेंचा प्रचार होता आणि म्हणून आनंद गीते पडले. 2014ला आनंद गीतेच्या विरोधात रामदास कदम होते. 2014ला रामदास कदम शिवसेनेत होते, परंतु 2014ला आनंद गीतेनं पाडायला रामदास कदम स्वतःचा पक्ष काढला होता. स्वतःच्या पक्षाला मतं किती मिळाली माझ्याकडे आकडेवारी आहे. 7,800 मतं मिळाली कपशी निशाणीला. आणि तिथं त्या 7,800 मध्ये मनसेची 5,000 मतं, म्हणजे रामदास कदमांची संपूर्ण तालुक्यात मतं किती